Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Animal Tissue, lecture number 5. In this lecture, we are going to discuss about the bone. So first we discuss about the bone, that is the structure of bone. Bone is one of the supporting connective tissue which gives the protection and support to the animals. When you observe the structure of bone, then you observe that when we observe the structure of long bone, जेव्हा आपण long bone चं स्ट्रक्चर बघितलं तर long bone मध्ये आपल्याला या पद्धतीने स्ट्रक्चर पाहायला मिळेल. So the head region of this bone, which is nothing but the epiphysis, जो काही head region असणार आहे बोनचा त्याला आपण epiphysis म्हणतो, and this middle region which is nothing but the shaft, and this shaft which is known as diaphysis, त्याला diaphysis म्हणतात. म्हणजे जर आपण एखादं लॉंग बोन बघितलं, फिमर असेल, ह्युमरस असेल, हे जर बोन आपण बघितल्यानंतर आपल्याला हा हेड रिजन पाहायला मिळेल, and this head region which is nothing but the epiphysis असेल हे, and middle region which is nothing but the shaft, this is known as diaphysis. Then this diaphysis, in the middle shaft we observe there is a presence of the bone marrow cavity. तिथे काय प्रेझेंट असणार आहे? Bone marrow cavity present असेल, and in this bone marrow cavity there is a presence of the yellow bone marrow. इथं सेंट्रलला, म्हणजे हा जो काही शाफ्ट रिजन आहे, डायाफायसिस आहे, त्या डायाफायसिस मध्ये आपण सेंट्रलला बोन मॅरो कॅव्हिटी बघतो, आणि त्या बोन मॅरो कॅव्हिटी मध्ये येलो बोन मॅरो प्रेझेंट असणार आहे, अँड in this yellow bone marrow it stored the fat, and also there is a presence of the white blood cells. White blood cells इथे present असतील, as well as there is a store, that is the in yellow bone marrow there is a storage of the fat तिथे present असेल. Then outside this bone marrow cavity there is a presence of the compact bone. इथे जर आपण हा रिजन बघितला तर हा रिजन जो असणार आहे तो कोणता आहे? कॉम्पॅक्ट बोनचा पार्ट असेल, आणि त्या कॉम्पॅक्ट बोनच्या आतमध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे? बोन मॅरो कॅव्हिटी प्रेझेंट असेल. देन दिस रिजन विच इज नथिंग बट द हेड रिजन, आणि हेड रिजन मध्ये आपल्याला इथं जी बोन मॅरो कॅव्हिटी पाहायला मिळते, in that bone marrow cavity there is a presence of the red bone marrow. तिथं red bone marrow present असतील, and the function of this red bone marrow is the hemopoiesis, means the synthesis of the blood corpuscles, that is RBCs, WBCs, and platelet formation, or their synthesis is take place in the red bone marrow. Means the main function of this red bone marrow is the hemopoiesis. Then the next one, this region, that is head region, there is a presence of the spongy bone. म्हणजे हेड रिजन मध्ये स्पॉन्जी बोन प्रेझेंट असणार आहे, आणि या स्पॉन्जी बोन मध्ये ज्या ट्रॅबॅक्युली प्रेझेंट असतात तिथं मध्ये मध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे? तर हे रेड बोन मॅरो प्रेझेंट असेल. देन इन दिस लॉंग बोन, आता या लॉंग बोन मध्ये जर आपण बघितलं तर लॉंग बोनचा जो काही टिप पोर्शन असतो, ऑन दिस टिप पोर्शन देर इज अ प्रेझेन्स ऑफ द कार्टिलेज. तिथं जे कवरिंग प्रेझेंट असणार आहे टिप पोर्शनला, म्हणजे ह्या हेड रिजन वरती आपण जर बघितलं, एंड पोर्शन ऑफ दिस हेड रिजन वेअर द कार्टिलेज इज प्रेझेंट, तिथं कार्टिलेज प्रेझेंट असेल. म्हणजे जर आपण लॉंग बोनचं स्ट्रक्चर आपण बघितलं तर लॉंग बोनच्या स्ट्रक्चर मध्ये आपल्याला दोन रिजन पाहायला मिळतात. हेड रिजन असतो त्याला इपिफायसिस म्हणतो आपण, आणि मिडल शाफ्ट रिजनला आपण डायाफायसिस म्हणतो. या इपिफायसिसच्या इथं, म्हणजे हे जे काही इपिफायसिस आहे तिथं मध्ये आपल्याला हे रेड बोन मॅरो पाहायला मिळेल, आणि हा जो रिजन आपल्याला दिसतो, दिस इज नथिंग बट द झोन ऑफ ग्रोथ. त्याला आपण झोन ऑफ ग्रोथ म्हणणार आहोत, अँड दिस झोन ऑफ ग्रोथ विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द ग्रोथ ऑफ द बोन.
कारण जर आपण बघितलं जेव्हा एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट होत असते तेव्हा एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंटच्या वेळी हे जे बोन्स असणार आहेत ते कार्टिलेज पासून फॉर्म झाले असतात. हळूहळू त्याचं कन्व्हर्जन हे बोन मध्ये होणार आहे, म्हणजे तिथं कॉम्पॅक्ट बोन, स्पॉन्जी बोन फॉर्म होईल, त्याचबरोबर येलो बोन मॅरो, रेड बोन मॅरो फॉर्म होणार आहे. अँड देन देर इज अ इलॉंगेशन ऑफ द बोन कॅन बी टेक्स प्लेस. सो in the growth of bone, this zone of the growth which is present at the this epiphysis region which play very important role. So this is the structure of the long bone. And when you take the transverse section of this bone, जर म्हणजे आपण या शाफ्ट मधून जर इथं ट्रान्सवर्स सेक्शन आपण घेतला, then you observe the transverse section of the bone which shows the this type of the structure. म्हणजे आपण जर ट्रान्सवर्स सेक्शन बोनचा बघितला तर आपल्याला या पद्धतीने स्ट्रक्चर पाहायला. So outermost protective covering which is nothing but the periosteum, त्याला आपण काय म्हणणार आहोत, periosteum म्हणतो. And this periosteum which is formed from the कोलिजिन फायबर्स, हे पेरिओस्टियम जे असणार आहे ते कोलिजिन फायबर्स पासून फॉर्म झालेलं आहे, व्हाईट फायबर्स पासून फॉर्म झालेलं आहे. अँड द इनर लेअर ऑफ दिस पेरिओस्टियम विच इज नथिंग बट द एंडोस्टियम, कारण या पेरिओस्टियमच्या खाली मॅट्रिक्स प्रेझेंट आहे आणि मॅट्रिक्सच्या सगळ्यात आतमधली लेअर जी असते तिला आपण एंडोस्टियम म्हणतो. म्हणजे बाहेरची जी मेम्ब्रेन आहे तिला पेरिओस्टियम म्हटलं जातं आणि इनर मोस्ट लेअर जी असते विच इज नथिंग बट द एंडोस्टियम. देन बिलो दिस पेरिओस्टियम देर इज अ प्रेझेन्स ऑफ द ऑस्टिओब्लास्ट. आउटर ऑस्टिओब्लास्ट इथं प्रेझेंट असणार आहेत, या ऑस्टिओब्लास्ट प्रेझेंट असतील. अँड in this osteoblast which play very important role in the formation of the bone matrix. जे काही बोनची मॅट्रिक्स रिजन आहे, this matrix region which is formed from this osteoblast. And when these osteoblasts are mature, then these osteoblasts which are converted into the osteocytes. Osteoblast जेव्हा मॅच्युअर होतील तेव्हा या ऑस्टिओब्लास्टचं कन्व्हर्जन हे ऑस्टिओसाइट्स मध्ये होणार आहे. म्हणजे जर आपण बघितलं पेरिओस्टियम जे आहे त्या पेरिओस्टियमच्या खाली ही मॅट्रिक्स प्रेझेंट असेल अँड दिस मॅट्रिक्स विच इज फॉर्म फ्रॉम द ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपोनंट. आता ऑर्गॅनिक कंपोनंट मध्ये जर आपण बघितलं तर ऑर्गॅनिक कंपोनंट मध्ये ऑसिन नावाचं प्रोटीन प्रेझेंट असेल अँड इनऑर्गॅनिक कंपोनंट विच कंटेन द कॅल्शियम फॉस्फेट. Then calcium carbonate means the major component of this matrix or the inorganic salt which is present in the bone matrix which is nothing but the hydroxyapatite. याच्यामध्ये hydroxyapatite प्रेझेंट असतं. 70 to 80% hydroxyapatite प्रेझेंट असणार आहे आणि त्याचबरोबर ऑसिन प्रोटीन तिथं प्रेझेंट असेल. आणि हा जो ऑसिन प्रोटीनचा पार्ट आहे तो ऑर्गॅनिक कंपोनंट आहे. इनऑर्गॅनिक कंपोनंट विच इज इन द फॉर्म ऑफ कॅल्शियम कार्बोनेट और कॅल्शियम कार्बोनेट अँड कॅल्शियम फॉस्फेटच्या फॉर्म मध्ये इनऑर्गॅनिक सॉल्ट त्याच्यामध्ये प्रेझेंट असेल. देन in the matrix of the bone, आता बोनचा हा मॅट्रिक्स रिजन जो आहे, दिस मॅट्रिक्स रिजन which is formed from the active bone cells, inactive bone cells, the osteoblast तिथं प्रेझेंट असणार आहेत, ऑस्टिओसाइट्स प्रेझेंट असतील, ऑस्टिओक्लास्ट प्रेझेंट असतील, या सगळ्या सेल्स तिथं प्रेझेंट असणार आहेत. आणि ह्या ज्या काही ऑस्टिओब्लास्ट, ऑस्टिओसाइट अँड ऑस्टिओक्लास्ट ज्या असणार आहेत, these cells which are formed from the osteogenetic cells or the stem cells. म्हणजे या ज्या सेल्स बोनच्या मॅट्रिक्स मध्ये प्रेझेंट असतात त्या सेल्स या ऑस्टिओजेनेटिक सेल पासून म्हणजे स्टेम सेल पासून फॉर्म होतात. आता यामधलं जर आपण बघितलं तर पेरिओस्टियमच्या खाली ज्या सेल्स असणार आहेत त्यांना आपण ऑस्टिओब्लास्ट म्हणतो अँड दीज आर ऍक्टिव्ह बोन सेल्स. या ऍक्टिव्ह बोन सेल्स असणार आहेत. These osteoblasts which play very important role in the formation of this matrix region. हा जो काही मॅट्रिक्स आहे ते मॅट्रिक्स हे
फॉर्म करण्याचं काम ऑस्टिओब्लास्ट करतील. त्याचबरोबर ऑस्टिओब्लास्ट मॅच्युअर झाल्यानंतर त्याच्यापासून ऑस्टिओसाइट्स फॉर्म होणार आहेत. Then osteocytes which maintain the bone matrix, मेंटेन करणार आहे हे बोनचं जे काही कंटेंट आहे ते मेंटेन करण्याचं काम हे ऑस्टिओसाइट्स करते. अँड द ऑस्टिओक्लास्ट, आता ऑस्टिओक्लास्टचं मेन फंक्शन जे असणार आहे, दिस ऑस्टिओक्लास्ट which perform the function that is regeneration of bone, means they remove the damage or the dead osteocytes. ज्या काही डेड ऑस्टिओसाइट्स असतील किंवा जो काही डॅमेज, जो काही पार्ट या बोन मधला असेल, डेड पार्ट असेल, तो इंगल्प करून क्लिअरिंग करण्याचं काम, रिजनरेशन ऑफ द बोन करण्याचं काम हे ऑस्टिओक्लास्ट करणार आहे. आता ह्या ऑस्टिओसाइट्स, ऑस्टिओक्लास्ट कुठे प्रेझेंट असणार आहेत, तर आपण जर बघितलं ह्या ऑस्टिओब्लास्टच्या खाली आपल्याला असे कॉन्सेंट्रिक आपल्याला तिथं लेअर पाहायला मिळतील. आणि हे जे काही कॉन्सेंट्रिक लेअर्स पाहायला मिळणार आहेत, म्हणजे इथं जर आपण बघितलं तर इथं आपल्याला स्ट्रक्चर पाहायला मिळेल, असे हे कॉन्सेंट्रिक लेअर्स प्रेझेंट आहेत. आणि त्या कॉन्सेंट्रिक लेअरला आपण म्हणणार आहोत दॅट इज द लॅमिली. हे काय प्रेझेंट आहे, तर लॅमिली प्रेझेंट असते. And in this lamellae there is a presence of the lacunae. असे आपल्याला काय दिसतील, स्पेस तिथं पाहायला मिळतो आणि ते म्हणजे काय असणार आहे, लॅक्युनी प्रेझेंट असते. अँड इन दॅट लॅक्युनी, या लॅक्युनीच्या आतमध्ये आपल्याला तिथं ऑस्टिओसाइट्स पाहायला मिळतात. मीन्स इनसाइड दिस लॅक्युनी, या लॅक्युनी मध्ये, प्रत्येक लॅक्युनामध्ये ऑस्टिओसाइट्स प्रेझेंट असते. And all these lacunae, they are interconnected with each other with the help of canaliculi. म्हणजे जर आपण बघितलं तर हे ऑस्टिओब्लास्ट आहे, त्या ऑस्टिओब्लास्टच्या खाली आपल्याला असे कॉन्सेंट्रिक लेअर्स पाहायला मिळतात. या कॉन्सेंट्रिक लेअर्सला आपण काय म्हणतोय, लॅमिली म्हणतो. जर आपण इथं बघितलं तर आपल्याला लक्षात येईल हे लॅमिली प्रेझेंट आहेत. आणि या लॅमिली मध्ये आपल्याला असे काय पाहायला मिळतात, लॅक्युनी पाहायला मिळतात. आणि हा जो काही एक लॅक्युना आहे, त्या एका लॅक्युनामध्ये काय असणार आहे, तिथं ऑस्टिओसाइट्स प्रेझेंट असतील. आणि असे ह्या नंबर ऑफ लॅक्युनी ह्या एकमेकाला काय असणार आहेत, सायटोप्लाझ्मिक कनेक्शननी त्या कनेक्ट झालेल्या आहेत, त्याला कॅनॅलिक्युलाय म्हटलं जातं. देन बिलो दिस मॅट्रिक्स, आता या मॅट्रिक्सच्या रिजनच्या तिथं, म्हणजे इथं या ऑस्टिओसाइट्स बरोबर त्याचबरोबर इथं काय प्रेझेंट असणार आहेत, ऑस्टिओक्लास्ट पण प्रेझेंट असणार आहेत या लॅमिलीमध्ये, की ज्यांचं फंक्शन काय असणार आहे, ज्या डेड ऑस्टिओसाइट्स असतील त्याला इंगल्फ करण्याचं काम, त्याला डिस्ट्रॉय करण्याचं काम करतात. त्याचबरोबर रिजनरेशन ऑफ बोन मध्ये त्याचा इम्पॉर्टंट रोल आहे. देन द बिलो दिस मॅट्रिक्स, या मॅट्रिक्सच्या खाली जो रिजन आपल्याला पाहायला मिळतो, दिस इज नथिंग बट द एंडोऑस्टियम. त्याला काय म्हणतो आपण, एंडोऑस्टियम. म्हणजे मॅट्रिक्सच्या बाहेरचा सगळ्यात आउटर मोस्ट लेअर जो असतो तो पेरिऑस्टियम आहे. आणि इनर मोस्ट लेअर जी असणार आहे विच इज नथिंग बट द एंडोऑस्टियम. अँड इनसाइड दिस एंडोऑस्टियम देर इज अ प्रेझेन्स ऑफ द बोन मॅरो. तिथं काय प्रेझेंट असेल, बोन मॅरो प्रेझेंट असणार. आता हेच जर स्ट्रक्चर आपण 3D स्ट्रक्चर बघितलं बोनचं, तर या पद्धतीने आपल्याला स्ट्रक्चर पाहायला मिळेल. म्हणजे इथं आपल्याला असे लॅमिली पाहायला मिळतील. त्याचबरोबर या पद्धतीने ह्या ज्या काही लॅमिली आहेत त्या प्रत्येक लॅमिलीमध्ये, म्हणजे ह्या लॅमिली ज्या असणार आहेत त्याच्या कॉन्सेंट्रिक आपल्याला लेअर्स पाहायला मिळतील. कॉन्सेंट्रिक लेअरच्या मध्ये आपल्याला एक कॅनाल पाहायला मिळते. म्हणजे जर आपण कॉम्पॅक्ट बोनचं स्ट्रक्चर बघितलं तर कॉम्पॅक्ट बोनच्या स्ट्रक्चर मध्ये आपल्याला या पद्धतीनं, म्हणजे हेच जर आपण स्ट्रक्चर इथं डिटेल मध्ये बघितलं तर या पद्धतीने आपल्याला स्ट्रक्चर पाहायला मिळेल. अँड दिस इज कॉल्ड ॲज ए हॅव्हर्शियन सिस्टीम. हॅव्हर्शियन सिस्टीम मध्ये जर आपण बघितलं तर हॅव्हर्शियन सिस्टीम विच इज फॉर्म फ्रॉम द हॅव्हर्शियन कॅनाल अँड हॅव्हर्शियन लॅमिली. म्हणजे या ज्या हॅव्हर्शियन लॅमिली आहेत आणि सेंट्रलला आपल्याला कॅनाल पाहायला मिळते. अशा नंबर ऑफ हॅव्हर्शियन सिस्टीम या कॉम्पॅक्ट बोन मध्ये प्रेझेंट असते. आणि जर आपण एका हॅव्हर्शियन सिस्टीमचं स्ट्रक्चर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की इथं काय असणार आहे, सेंट्रलला एक कॅनाल प्रेझेंट असेल. म्हणजेच ह्या आपल्याला अशा रन झालेल्या दिसतात त्या काय असणार आहेत, ह्या हॅव्हर्शियन
कॅनल प्रेझेंट असतील. अँड इन दिस कॅनल there is a presence of the blood arteriole, blood venule, then lymph vessel and the nerves. याच्यामधून रन होणार आहेत. म्हणजे ह्या हेव्हर्सियन कॅनल मधून तिथं ज्या काही व्हेन्युल असेल, ब्लड व्हेन्युल असेल, आर्टेरिओल असेल, नर्व असेल, त्याचबरोबर लिम्फ वेसल्स असतील, या त्यामधून रन होणार आहेत. अँड ऑल दीज हेव्हर्शियन कॅनल, या ज्या काही हेव्हर्शियन कॅनल्स असणार आहेत, ऑल दीज कॅनल्स दे आर कनेक्टेड टू इच अदर विथ द हेल्प ऑफ द वॉकमन्स कॅनल. म्हणजे इथं जर आपण बघितलं, ही एक हेव्हर्शियन कॅनल आहे, ही एक हेव्हर्शियन कॅनल आहे. या कॅनल ज्या असणार आहेत त्या अशा काय झालेल्या आहेत, एकमेकीला कनेक्ट झालेल्या आहेत. आणि त्या कनेक्ट ऑब्लिक मॅनर मध्ये त्या कनेक्ट झाल्या आहेत. आणि त्यांच्यामध्ये या दोन हेव्हर्शियन कॅनल मध्ये जे कनेक्शन असणार आहे त्याला म्हटलं जातं, ज्या कॅनलनी त्या एकमेकीला कनेक्ट होतील त्याला म्हटलं जातं वॉकमन्स कॅनल. त्याला वॉकमन्स कॅनल म्हटलं जातं. आता या प्रत्येक हेव्हर्शियन कॅनलच्या भोवती असे नंबर ऑफ काय असणार आहेत, लॅमिली प्रेझेंट असतील. आणि त्या लॅमिलीला आपण म्हणतो हेव्हर्शियन लॅमिली. काय म्हणतो, हेव्हर्शियन लॅमिली. म्हणजे प्रत्येक हेव्हर्शियन सिस्टीम ही दोन मेन पार्ट्स पासून फॉर्म होते. एक म्हणजे हेव्हर्शियन कॅनल आणि दुसरी म्हणजे हेव्हर्शियन लॅमिली पासून फॉर्म झाली. आता हेव्हर्शियन कॅनल मधून तर आपल्याला माहितीये ब्लड वेसल, लिम्फ वेसल आणि नर्व या त्याच्यामधून रन होणार आहे. आणि त्याच्या भोवती ज्या लॅमिली प्रेझेंट आहेत त्या प्रत्येक लॅमिली मध्ये आपल्याला इथं काय पाहायला मिळतील, असे हे लॅक्युनी पाहायला मिळतील. असे लॅक्युनी प्रेझेंट असतील. अँड ऑल दीज लॅक्युनी दे आर कनेक्टेड विथ इच अदर विथ द हेल्प ऑफ कॅनॅलिक्युला. त्या ह्याच्यामध्ये काय असणार आहेत, हे जे काही लॅक्युनी आहेत ते लॅक्युनी काय झालेत, एकमेकाला कनेक्ट झाले. आणि त्यांच्यामध्ये जे कनेक्शन असणार आहे, सायटोप्लाझ्मिक कनेक्शन असेल, त्याला आपण कॅनॅलिक्युलाय म्हणतो. आणि प्रत्येक लॅक्युनामध्ये, म्हणजे इथं जर आपण एका लॅक्युनाचं स्ट्रक्चर बघितलं तर या पद्धतीने आपल्याला स्ट्रक्चर पाहायला मिळेल. हे इथं ही लॅक्युना आहे, एक लॅक्युना आहे. या लॅक्युनामध्ये ऑस्टिओसाइट्स प्रेझेंट असतील. आणि या लॅक्युनापासून, एका लॅक्युनापासून असे हे प्रोजेक्शन आपल्याला दिसत आहेत. आणि मग ही हा एक लॅक्युना दुसऱ्या लॅक्युनाला कनेक्ट होणार. आणि तो कशाने कनेक्ट होणार आहे, तर या कॅनॅलिक्युलायनी काय होतील, कनेक्ट होणार आहे. इन दिस वे ऑल दिस लॅक्युनी दे आर इंटरकनेक्टेड विथ इच अदर विथ द हेल्प ऑफ कॅनॅलिक्युलाय. कॅनॅलिक्युलायनी कनेक्ट होतील. सो इन द कॉम्पॅक्ट बोन मध्ये जर आपण बघितले असे नंबर ऑफ हेव्हर्शियन सिस्टीम्स आपल्याला पाहायला मिळतील. अँड दिस इज द स्ट्रक्चर ऑफ द कॉम्पॅक्ट बोन. कॉम्पॅक्ट बोनचं 3D स्ट्रक्चर आपण बघितलं तर या पद्धतीने आपल्याला स्ट्रक्चर पाहायला मिळेल. इथं ही आपल्याला बोन मॅरो कॅव्हिटी पाहायला मिळते. या नंबर ऑफ हेव्हर्शियन कॅनल्स आहेत. हेव्हर्शियन कॅनल एकमेकीला वॉकमन्स कॅनलनी कनेक्ट झालेले आहेत. त्याचबरोबर या पद्धतीने वरच्या साईडला आपल्याला हे हेव्हर्शियन सिस्टीम पाहायला मिळते. बाहेरच्या साईडला हे पेरिऑस्टियम प्रेझेंट आहे. अँड देर इज ऑल्सो प्रेझेन्स ऑफ द आउटर सर्कमफिशियल लॅमिली पण इथं आपल्याला पाहायला मिळते. आता हे कॉम्पॅक्ट बोनचं आपण स्ट्रक्चर बघितलं. कॉम्पॅक्ट बोन बरोबर स्पॉन्जी बोन पण प्रेझेंट असणार आहे. आणि आपल्याला माहितीये जेव्हा आपण लॉंग बोन बघतो तर लॉंग बोनच्या हेड रिजन मध्ये आपल्याला काय पाहायला मिळेल, स्पॉन्जी बोन पाहायला मिळेल. तर स्पॉन्जी बोन मध्ये पण ऑस्टिओसाइट्स प्रेझेंट असणार आहेत, ऑस्टिओब्लास्ट प्रेझेंट असतील, ऑस्टिओक्लास्ट तिथं प्रेझेंट असणार आहेत. देर इज ऑल्सो प्रेझेन्स ऑफ द मॅट्रिक्स रिजन. स्पॉन्जी बोन मध्ये जर आपण बघितलं तर स्पॉन्जी बोन मध्ये आपल्याला हेव्हर्शियन सिस्टीम पाहायला मिळणार नाही. In spongy bone, Haversian system which is totally absent. The Haversian system absent आहे. And there is a spongy bone which is also known as a trabecular bone. त्याला trabecular bone म्हटलं जातं because in the spongy bone number of trabeculae are present. अशा पद्धतीने तिथे काय असतात, number of trabeculae present असतात. And if you observe the structure of these each trabeculae, तर एका ट्रॅबॅक्युलीचं स्ट्रक्चर बघितलं तर या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल. आता हे जे काही ट्रॅबॅक्युली तिथं प्रेझेंट असणार आहे
ते ट्रॅबॅक्युलीचं पूर्णपणे तिथं काय फॉर्म होणार आहे, स्पॉन्जी बोन मध्ये नेटवर्क फॉर्म होईल. देयर इज अ फॉर्मेशन ऑफ नेटवर्क ऑफ दिस ट्रॅबॅक्युली. ट्रॅबॅक्युलीचं नेटवर्क फॉर्म होईल. म्हणजे जसं आपण हेवेर्शियन सिस्टीम मध्ये बघितलं की ज्या काही लॅमेली असतात त्या कॉन्सेंट्रिक लेअर मध्ये, कॉन्सेंट्रिक मॅनर मध्ये अरेंजमेंट आहे त्याची, त्या पद्धतीने आपल्याला इथे अरेंजमेंट पाहायला मिळणार नाही. तर इथं या नंबर ऑफ ट्रॅबॅक्युली फॉर्म झाल्यात आणि त्या ट्रॅबॅक्युलीचं एक नेटवर्क आपल्याला पाहायला मिळतं. मीन्स दिस स्पॉन्जी बोन विच इज हायली पोरस वन, देन इट इज हायली व्हॅस्क्युलराइज्ड वन. स्पॉन्जी बोन हे पोरस आहे, हायली व्हॅस्क्युलराइज्ड आहे अँड कंटेन द रेड बोन मॅरो. स्पॉन्जी बोन मध्ये रेड बोन मॅरो प्रेझेंट असणार आहेत अँड इन दॅट रेड बोन मॅरो देर इज अ formation of the RBCs, WBCs and platelets. Then also the matrix जर आपण बघितलं, in the matrix of these spongy bone there is a presence of the network of the trabeculae. Trabeculae तिथं प्रेझेंट असेल. त्याचबरोबर ह्या ज्या ट्रॅबॅक्युली आहेत म्हणजे एका अशा या ट्रॅबॅक्युलीचं जर इंटरनल स्ट्रक्चर आपण बघितलं तर आपल्याला बाहेरच्या साईडला हे काय पाहायला मिळतील, ऑस्टिओब्लास्ट प्रेझेंट. त्यानंतर ऑस्टिओब्लास्टच्या मध्ये मध्ये तुम्हाला इथं ऑस्टिओ लार्जर सेल्स पाहायला मिळतात. दीज आर नथिंग बट द ऑस्टिओक्लास्ट. काय प्रेझेंट आहेत, ऑस्टिओक्लास्ट. ऑस्टिओक्लास्ट म्हणजे ज्या काही ऑस्टिओसाइट्स आहेत त्या ऑस्टिओसाइट डॅमेज, डेड ऑस्टिओसाइट्स असतील त्या इंगल्फ करण्याचं काम ऑस्टिओक्लास्ट करतात. त्याचबरोबर इथं आपण जर बघितले तर ह्या नंबर ऑफ असे काय दिसणार आहेत, इथं आपल्याला लॅक्युनी प्रेझेंट आहेत आणि त्या लॅक्युनांना कनेक्ट करणारे कॅनॅलिक्युलाय प्रेझेंट आहेत. इथं ऑल दीज लॅक्युनी दे आर कनेक्टेड विथ द हेल्प ऑफ कॅनॅलिक्युलाय. कॅनॅलिक्युलायनी ते कनेक्ट झालेले आहेत आणि प्रत्येक लॅक्युनामध्ये आपल्याला ऑस्टिओसाइट्स पाहायला मिळतात. सो स्पॉन्जी बोन which also having the matrix, bone matrix इथं प्रेझेंट असेल, तिथं ऑस्टिओब्लास्ट, ऑस्टिओसाइट्स, ऑस्टिओक्लास्ट तिथं प्रेझेंट असणार आहेत. बट देर इज अ अब्सेन्स ऑफ द हेवेर्शियन सिस्टीम. हेवेर्शियन सिस्टीम तिथं अब्सेंट असेल कारण का तिथं कॉन्सेंट्रिक मॅनर मध्ये ह्या लॅमिली अरेंज झालेल्या नाहीयेत. पण हे जे काही स्पॉन्जी बोन आहे त्या स्पॉन्जी बोन हे पोरस आहे अँड हायली व्हॅस्क्युलराइज्ड आहे. मीन्स देर इज अ सप्लाय ऑफ द ब्लड. ऍक्च्युअली या स्पॉन्जी बोन मध्येच काय होणार आहे, ज्या ब्लड कार्पुस्कल्स असणार आहेत त्याचं सिंथेसिस तिथं होणार आहे, प्लाझ्माचं सिंथेसिस होईल आणि ते फॉर्म झाल्यानंतर परत ते ब्लड मध्ये रिलीज केले जाईल. आणि जर आपण बघितलं या बोनच्या पेरिऑस्टियम मधूनच काय होणार आहे, द ब्लड व्हेसल, द नर्व्स, दीज ब्लड व्हेसल्स विच आर पर्स आउट, ब्लड व्हेसल्स, नर्व्स अँड दीज lymph vessels which are पर्स आउट थ्रू दीज पेरिऑस्टियम. पेरिऑस्टियम मधून त्या बाहेर येणार आहेत आणि त्याला ब्लड सप्लाय तिथल्या सेलना न्यूट्रिएंट सप्लाय केला जातो. वन इज द सपोर्टिंग कनेक्टिव्ह टिश्यू अँड दिस सपोर्टिंग कनेक्टिव्ह टिश्यू विच हॅव्हिंग द हार्ड मॅट्रिक्स ऍज कम्पेअर टू द कार्टिलेज. कारण सपोर्टिंग कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये आपण दोन बघितलं, ते कार्टिलेज आणि बोन. त्याच्यामधलं हार्ड मॅट्रिक्स ज्याच्यामध्ये आहे विच इज नथिंग बट द bone, and bone which play very important role which gives the support to the body of the animal. Animalच्या बॉडीला ते सपोर्ट देणार आहे, शेप देणार आहे, प्रोटेक्शन ऑफ द इंटरनल ऑर्गन्स. इंटरनल जे ऑर्गन्स आहेत त्यांचं प्रोटेक्शन करण्याचं काम सुद्धा बोन करणार आहे. Then the next connective tissue which is nothing but the fluid connective tissue. Fluid connective tissue include blood and lymph. Blood and lymph are the fluid connective tissue. Blood which is formed from the blood corpuscles, that is WBCs, RBCs, platelets and the blood plasma. And this plasma which contain water, different proteins, then also it contain organic and inorganic components. And lymph which contain some plasma proteins as well as WBCs त्याच्यामध्ये प्रेझेंट असतील. So this blood and lymph, these two parts, fluid connective tissue जी आहे, blood and lymph means the circulatory system, the lymphatic system ही जी आहे आपण ती याच्यामध्ये जे रेस्पिरेशन आणि सर्क्युलेशन हा 12th सायन्सला तुम्हाला जो चॅप्टर आहे तिथं आपण हा डिटेलमध्ये फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू स्टडी करणार. जो आपण बोन हा पार्ट इथं आपण डिस्कस केला, याच्याशी रिलेटेड बरेचसे एमसीक्यू आपल्याला
विचारले जातात ते म्हणजे जे काही आउटर मोस्ट कवरिंग जे असणार विच इज नथिंग बट द पेरिओस्टियम विच इज फॉर्म फ्रॉम द कोलिजन फायबर्स. देन कॉम्पॅक्ट बोन जे असेल, द कॉम्पॅक्ट बोन मध्ये जी सिस्टीम प्रेझेंट असेल विच इज नथिंग बट द हॅव्हर्शियन सिस्टीम. त्याचबरोबर आपल्याला या पद्धतीचा पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. लॉंग बोन जे आहेत त्या लॉंग बोन मधल्या शाफ्ट रिजन मध्ये जे बोन मॅरो प्रेझेंट असेल, कोणत्या टाईपचं बोन मॅरो प्रेझेंट असेल तर तिथं येलो बोन मॅरो प्रेझेंट असतो. त्याचबरोबर हा जो काही शाफ्ट रिजन आहे तिथं कॉम्पॅक्ट बोन प्रेझेंट असणार आहे. या बोन मॅरो कॅव्हिटीच्या बाहेर इथं कॉम्पॅक्ट बोन प्रेझेंट असतं आणि हेड रिजनच्या तिथं स्पॉन्जी बोन प्रेझेंट असेल. त्याचबरोबर याचे जे फंक्शन्स आहेत त्या फंक्शनशी रिलेटेड पण आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. व्हॉट इज द फंक्शन ऑफ दिस ऑस्टिओब्लास्ट, ऑस्टिओक्लास्ट, देन ऑस्टिओसाइट्स, त्याचं फंक्शन काय असेल. त्याचबरोबर हे जे काही मॅट्रिक्स रिजन आहे त्या मॅट्रिक्स मधलं मेन कंपोनंट ऑफ द बोन मॅट्रिक्स, बोनच्या मॅट्रिक्सचा मेन कंपोनंट काय असणार आहे तर त्याच्यामध्ये ऑसिन हा ऑर्गॅनिक पार्ट आहे. ऑसिन प्रोटीन तिथं प्रेझेंट असतं आणि इनऑर्गॅनिक पार्ट मध्ये आपण बघू शकतो कॅल्शियम फॉस्फेट, कॅल्शियम कार्बोनेट आहे तिथं. हायड्रॉक्सी ऍपेटाइट मुळे काय असणार आहे मॅट्रिक्स विच बिकम द हार्ड मॅट्रिक्स प्रेझेंट असेल. त्याच्याशी रिलेटेड आपल्याला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर ऑस्टिओसाइट्स कुठे प्रेझेंट असतील त्या लॅक्युनामध्ये प्रेझेंट असतात किंवा लॅक्युनी दे आर इंटरकनेक्टेड विथ इच अदर विथ द हेल्प ऑफ. त्या कशाने कनेक्ट होणार तर कॅनालिक्युलायनी कनेक्ट होतील किंवा ज्या हॅव्हर्शियन कॅनल्स असतील, ऑल दीज हॅव्हर्शियन कॅनल्स दे आर कनेक्ट टू इच अदर विथ द हेल्प ऑफ. अशा टाईपचा सुद्धा क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर किंवा ह्या ज्या डायग्रॅम्स आहेत त्या डायग्रॅमशी रिलेटेड पण क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. एखादी डायग्रॅम आपल्याला दिलं जाईल आणि त्याचं लेबलिंग सुद्धा आपल्याला विचारलं जाईल. सो दिस इज ऑल अबाउट द स्ट्रक्चर ऑफ द बोन. थँक यू व्हेरी मच.